तर मंडळी, विधानसभा निवडणुकीचा सगळा धुरळा उडालाय आणि या धुरळ्यामध्ये सामान्य माणसाच्या रोजच्या जगण्यातले प्रश्न कुठे आहेत असा सवाल पडावा अशी परिस्थिती आहे. या सगळ्या मुद्द्यांमध्ये जात आणि धर्माचे मुद्दे ऐरणीवर आणले गेले. विरोधकांनी जात निहाय जनगणना, संविधान बचावचा नारा देत लोकसभेप्रमाणे विधानसभेत सुद्धा काही समाजघटकांची मोट बांधण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू केले. सत्ताधारणास शह देण्यासाठी विरोधकांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांना आता सत्ताधाऱ्यांकडून सुद्धा काटशह दिला जातोय. कटेंगे तो बटेंगे आणि एक है तो सेफ है से नारे दिले जात आहेत. एमआयएमच्या नेत्यांनी संभाजीनगरमध्ये 15 मिनिटाचा मुद्दा उपस्थित केला आणि त्याला 15 सेकंदानं उत्तर भाजपकडून दिलं गेलं. 15 मिनिटांच्या मुद्द्याला 100% मतदान हे उत्तर आहे असे बॅनर संभाजीनगरमध्ये झळकले. हे कमी म्हणून की काय, राज ठाकरेंनी खान आणि बाणाचा मुद्दा उपस्थित केला. बाण गेला, उरला फक्त खान असं म्हणत राज ठाकरेंनी शिवसेनेची घोषणा त्यांच्यावर उलटवण्याचा प्रयत्न केला. पण प्रश्न आहे, या सगळ्यात सामान्यांचे मुद्दे कुठे आहेत? जात आणि धर्माच्या नावावर दोन्ही बाजूंनी मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न होतोय का, याबद्दलच करायची आहे आज आपल्याला सखोल चर्चा. पण या सगळ्या मुद्द्यांमधून काही मूलभूत सवाल निर्माण झाले ज्याची आपल्याला चर्चा करायची आहे. बघूया हे सवाल कुठले आहेत ज्याची आपल्याला आज बडे मुद्द्याच्या माध्यमातून मान्यवरांकडून चर्चा करायची आहे. बटेंगे तो कटेंगेचा भाजपला राजकीय फायदा महाराष्ट्रात होईल का? सवाल आज हाच आहे, मतांच्या ध्रुवीकरणाचा प्रयत्न दोन्ही बाजूंनी केला जातोय का? मूलभूत प्रश्नांना बगल दिली जातीये का? ते मुद्दे चर्चेतच येऊ नयेत याच्यासाठी हे वेगवेगळे मुद्दे समोर आणले जात आहेत का? सवाल हा सुद्धा आहे, जात आणि धर्माच्या ध्रुवीकरणाचा फायदा नेमका कुणाला होणार आहे? पुन्हा एकदा संविधान बचावचा नारा चालेल की पुन्हा एकदा बटेंगे तो कटेंगेचा चालेल? कुणाचं ध्रुवीकरण यशस्वी होईल? एक है तो सेफ है हे कुणाच्या एकीसाठी आहे, देशाच्या की धर्माच्या? या सगळ्या मुद्द्यांची चर्चा आपल्याला करायची आहे आणि या चर्चेमध्ये सहभागी होण्यासाठी मान्यवर पाहुणे आपल्या सोबत आहेत. स्टुडिओत माझ्यासोबत आता जोडले गेलेले डॉक्टर राजू वाघमारे, जे शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते आहेत. वाघमारेजी स्वागत आहे तुमचं. जयेश वाणी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत बाहेरून, जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे समर्थक आहेत, प्रवक्तेसुद्धा आहेत. तुमचंसुद्धा स्वागत आहे. मुद्दा माझा सुरुवातीलाच आहे जयेश तुमच्याकडे. ज्या प्रकारची ही सगळी रणनीती आखली जातीये मतांच्या ध्रुवीकरणाची, प्रश्न हा आहे, विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला सत्तेला सवाल विचारण्याचा एक सुवर्ण संधी लोकशाहीमध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये धार्मिक मुद्द्यांच्या आधारे हे जे राजकारण सुरू आहे त्याकडे जनतेनं कसं पाहायचं? जनता म्हणते आमचे मुद्दे कुठे आहेत? मला असं वाटलं होतं की आजची सुरुवात तुम्ही कदाचित राजीव वाघमारे सरांपासून कराल, कारण की जे मुद्दे जनतेपासून हटवून इतर मुद्द्यांवरती ही सगळी निवडणूक नेऊ पाहत आहेत. खरं तर हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे की आज आपल्याकडे बेरोजगारीचे प्रश्न कुठे आहेत? जी मोठी बेरोजगारी वाढली आहे महाराष्ट्रामध्ये, तिचे बेरोजगारीचे प्रश्न कुठे आहेत? नाही, विरोधकांनी ज्या मुद्द्याबद्दल रान पेटवायला हवं, त्यांची बोलती बंद करायला हवी, ते विरोधक ते मुद्दे का घेत नाहीत म्हणून तुम्हाला उत्तर त्यांच्याकडूनच घेणार आहे. मी विरोधक आहे म्हणून तर हाच प्रश्न विचारतो आहे ना. आमचं काम आहे प्रश्न विचारणं. तर आम्ही विचारतोय की गेल्या 2.5 वर्षात महाराष्ट्रात आलेले 5 उद्योग सांगा. 5 की जे उद्योग महाराष्ट्रात आले ज्यांनी महाराष्ट्रामध्ये 5 वर्षात 500 नोकऱ्या जनरेट केल्या. किती? फक्त 500 नोकऱ्यांविषयी बोलतोय मी. हे अशा जनरेट करणाऱ्या उद्योगांची नावं सांगा, स्पेसिफिक आणि टोकदार प्रश्न. बाकी इकडचे तिकडचे कुठले आरोप प्रत्यारोप नाही, राजकीय चर्चा नाही. असे 5 उद्योग सांगा, 5 अशा योजना सांगा ज्यांनी सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये अमूलाग्र बदल घडवून आणला. क्रमांक 2. क्रमांक 3, कापसाला आणि सोयाबीनला जो आजचा भाव आहे 7,300 ते 7,500 कापसाचा आणि 4,000 ते 4,500 सोयाबीनचा, हा भाव नेमका किती असायला हवा होता असं वचन तुम्ही दिलं होतं आणि ते आता किती आहे ते का पूर्ण केलं गेलं नाही, हा 3रा प्रश्न. माझा 4था प्रश्न आहे, राजकारणाचा जो घसरलेला दर्जा आहे, महिलांची जी सुरक्षा व्यवस्था आहे आणि राज्याची एकंदर कायदा आणि सुव्यवस्था, तुम्ही शक्ती बिल जे सगळ्यात महत्वाचं होतं उद्धव ठाकरे साहेबांनी आणलेलं, ते शक्ती बिल अजूनही तुम्ही गेल्या 2.5 वर्षांमध्ये संमत करून घेण्यात का अपयशी झाला आहात, हा 4था मुद्दा.
आणि पाचवा सगळ्यात महत्वाचा, बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है सारख्या घोषणांऐवजी जात निहाय जनगणना करून आरक्षणाची जी सिलिंग आहे 50% ती वाढवण्यासाठी मोदीजींना तुम्ही का सांगितलं नाहीये, मोदीजी ती सिलिंग का वाढवत नाहीये, जात निहाय जनगणना करणार की करणार नाही? मला राजकीय काहीच बोलायचं नाही सर आज, कारण की आज राजू सर आणि मी दोघंच आहोत. हो ठीक आहे, फक्त एक उपप्रश्न त्याच्यातला, ह्या 2.5 वर्षांचे प्रश्न तुम्हाला ते विचारतील की 2.5 वर्ष तुमचं सरकार होतं त्याच्याबद्दल सुद्धा कदाचित उत्तर देणार सर. बर उत्तर द्या. बघा, मला असं वाटतं की तुमच्या चॅनलचा मुद्दा आणि विषय वेगळा आहे. जो तुम्ही म्हणताय की ध्रुवीकरणावर आता हे इलेक्शन चाललंय का, तर ध्रुवीकरणावर इलेक्शन चाललेलं आहे एवढं नक्की. दुसरा प्रश्न असा की जे विरोधकांनी प्रश्न विचारायला पाहिजेत, जे आता वाणी साहेब म्हणतायत की आम्ही असं विचारलंय तसं विचारलंय की उद्योगधंदे किती आले, उद्योगधंदे या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त परकीय गुंतवणूक या 2 वर्षाच्या काळात आम्ही घेऊन आलो. या 2 वर्षाच्या काळात देशातला पहिला राज्य इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये महाराष्ट्र आलं. जेवढे बंद पडलेले उद्योगधंदे होते तेवढे बंद पडलेले उद्योगधंदे आम्ही सुरू करून घेतले. कोस्टल रोड, अटल सेतू, मेट्रो या सगळ्या उद्योगधंद्यांना जो ब्रेक लावण्यात आला होता, स्थगिती दिली होती, तिथे आम्ही प्रगती सुरू केली. हे सगळे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट आम्ही पूर्ण केले. या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या प्रोजेक्टच्या बरोबर कल्याणकारी ज्या योजना आहेत की ज्या प्रत्येक कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणतील असे कल्याणकारी योजना आम्ही घेऊन आलो. त्याच्यात आमची मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे की ज्याच्यावर आम्ही गृहिणीला स्वतःच्या पायावर सक्षम केलं, तिला आत्मविश्वास दिला, तिला महिन्याला 1500 रुपये दिले की त्या 1500 रुपयामध्ये तिच्या मुलाबाळांचं लागणाऱ्या गोष्टी, स्वतःसाठी काही धंद्यासाठी लागणाऱ्या गोष्टी ती नवऱ्याला न अवलंबून राहता करू शकते. त्या गोष्टी आम्ही सुरू केल्या गृहिणीसाठी, जी आमची लाडकी बहीण आहे. आमच्या लाडक्या भावासाठी आम्ही अप्रेंटिसशिपची योजना सुरू केली की शिकता शिकता त्याच्या शिकण्याच्या कुवतीप्रमाणे त्याला नोकऱ्या मिळतील. 10 लाख नोकऱ्या आम्ही त्याच्यासाठी त्यांना स्टायपेंड देण्याची सुरुवात केली. 6, 8 आणि 10 हजार आम्ही स्टायपेंड देतोय की तुम्ही शिका, पण त्याच्या शिकण्याबरोबर तुम्ही नोकरीही करा, त्याचा स्टायपेंड घ्या आणि तुमचं आयुष्य तुम्ही उज्ज्वल करा. त्याच्यानंतर जे वयस्कर आपले आई बाबा जे घरात आहेत त्यांना तीर्थक्षेत्रासाठी योजना केली, त्यांच्यासाठी वयश्री योजना केली. याच्या अगोदरच्या सरकारच्या काळात ज्या विम्याच्या योजना 1.5-2 लाखापर्यंत होत्या त्या 5 लाखापर्यंत केल्या. शेतकरी हा घटक महत्वाचा आहे. त्याला केंद्र सरकारकडून जे 6000 रुपये मिळत होते ते 6000 रुपयामध्ये राज्य सरकारनी 6000 रुपये टाकून आम्ही 12000 रुपये शेतकऱ्यांना दिले. त्यांचा वीज बिलाचा जो प्रश्न होता, जास्तीत जास्त शेतकरी 7.5 म्हणजे भली मोठी यादी आहे तुमची काम. नाही, मला काय म्हणायचं आहे की जे वाणी म्हणत होते की समाजातल्या प्रत्येक घटकाचा, कुटुंबातल्या प्रत्येक घटकाच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल आणि त्याला आधार देण्याचं, त्याला सक्षम करण्याचं काम हे आम्ही केलं. आता हे सगळं ज्यावेळी आम्ही केलं, इन्फ्रास्ट्रक्चर केला, नोकऱ्या केल्या, सामाजिक कामं केली, हे सगळं केलं, ज्यावेळी आम्ही निवडणुकीला हे सगळं घेऊन पुढे जातोय, महाविनाश आघाडी काय घेऊन आली? तर संविधान बदलायला पाहिजे, जातनिहाय जनगणना करायला पाहिजे, संविधानाचा आम्ही वाचवतोय हे कोण घेऊन आलं? याची सुरुवात कोणी केली? मूळ मुद्द्यापासून इलेक्शनला बाजूला घेऊन जाण्याचं काम कोणी केलं? तर ते महाविनाश आघाडीने केलं. आणि त्याचं कारण काय ते पण मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो. त्याचं कारण असं की महाविनाश आघाडीच्या पहिल्या 2.5-2.5 वर्षाच्या काळामध्ये ते काहीही करू शकले नाहीत. ना इन्फ्रास्ट्रक्चरचं करू शकले, ना सामाजिक काही योजना आणू शकले, कारण त्यांचं डोकं तेवढं चालतच नाही. त्यांचं डोकं फक्त घरापुरतं मर्यादित राहतं. त्याच्यामुळे त्यांनी काही केलं नाही. आता जर ते विकासावर बोलायला आले तर मग उद्या आपल्याला जे प्रश्न विचारले, जसं तुम्ही बोललात की ते तुम्हाला प्रश्न विचारतील,
मग आम्ही काय उत्तर द्यायचं? ठीक आहे, आणि म्हणून मी उत्तर घेतो, त्यांनी ते विकासाकडे तो मुद्दा नेला नाही आणि ह्या निवडणुकीला त्यांनी हे संविधान वगैरे हे असे बरोबर हे सगळं इतर सगळे विषय. तुम्ही त्यांच्यावरती आरोप करताय. मी जयेश येतो तुमच्याकडे, येतो तुमच्याकडे, फक्त एक रनिंग कमेंट पुन्हा राहून जाईल. हा प्लीज, हा पटकन, मला फक्त बाकी दोन पावणे जोडले गेलेत. महाराष्ट्रामध्ये हा शो बघणाऱ्या सगळ्या मराठा ओबीसी समाजाला मला हे आठवणीने सांगायचं आहे की हा शो रिव्हर्स करून आता पुन्हा बघा. थोड्या वेळापूर्वी राजू वाघमारे साहेबांनी जातनिहाय जनगणनेला महत्वाचा मुद्दा मानला नाही, ते त्यांच्या बोलताना हे म्हणले की हे बिनमहत्वाचे मुद्दे आहेत जे आमच्या जगण्या मरण्याशी आमच्याशी रिलेटेड विषय आहेत. तुम्ही आणि मी सुद्धा आपण या कॅटेगरीमधून येतो विलासजी. हे आपले प्रश्न आहेत, हे आपल्या ग्रामीण भागातले प्रश्न आहे, हे आपल्या शहरी भागातले प्रश्न आहे आणि ते यांना महत्वाचे वाटत नाही. आमचं म्हणणं हेच आहे. रिवाइंड करून महाराष्ट्रातली जनता अशो नक्की बघा. मला तर ह्या ओबीसी विरोधी आहात आणि तुम्ही मराठा विरोधी आहात. जात न्याय जनगणना जी आहे तुम्ही सिद्ध केलं की जात न्याय जनगणना आणून जर संविधानाला संविधान बदलण्याचं संविधान तोडण्याचं जनगणना कशासाठी हे राहुल गांधी करताय? कशासाठी केली जाते ती विचार बोंडे साहेब करताय. बोंडे साहेब, बोंडे साहेब, तुमचं पहिली कमेंट त्याच्यावरची, मग माझा प्रश्न तुम्हाला चर्चेत सहभाग करून घेतो. भाजपचे खासदार अनिल बोंडे आता आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. यशवंत जयप्रकाश सिंग काँग्रेसचे प्रवक्ते आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. दोघांचंही स्वागत. पहिल्यांदा अनिल भाऊ बोला, ऐकलंय तुम्ही? ऍडव्होकेट जयेश वाणी केव्हा शिवसेनेत आले हे त्यांना विचारणं आवश्यक आहे. कारण जर का त्यांनी शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे म्हणत होते, अरे हिंदूंनो तुम्ही जाती जाती मध्ये विभागल्या जाता म्हणून तुमच्यावर अत्याचार होतो, अन्याय होतो, एकत्र या, एकत्र या. उत्तर देऊ देत ना विलासजी, एक घेतो जयेश, त्याच्या अगोदर अहो जयेश वाणी ऐका ना जरा, बाळासाहेबांचं नाही ऐकत का? अहो पण माझं बाळासाहेब आहेत की काय? स्वतःला बाळासाहेब प्रमुखाचं सांगून राहिलो ना, आम्हाला जास्त शिवसेना प्रमुखाचं ऐकत नाही. असे कसे उभाटायचे समर्थक आहे तुम्ही? आम्ही आम्हाला असे कसे शिवसेना शिवसेना प्रमुख माननीय माफ करा जयेश, त्यांचं आपण त्यांना बोलवलं चर्चेमध्ये, त्यांचं म्हणणं ऐकू मग द्याना खुशाल उत्तर तुम्ही. हा मग नंतर द्याना. अनिल बाबूला, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे तेव्हापासून सांगत होते जे आता योगीजींनी सांगितलं की बाबा एकत्र राहाल, नाही बटवंगे तो नाही कटवंगे, हे शिवसेना प्रमुख सांगत होते. आता आम्ही तर त्या शिवसेनेतच होतो सातत्यानं. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे हे दाखवून दिलं ना तुम्ही लोकसभेत, मालेगाव मध्ये काय झालं, अमरावती मध्ये काय झालं, आणि अमरावती मध्ये नवनीत राणा पराभूत झाल्यानंतर उन्माद कोणी केला हेही दाखवून दिलं ना. आणि जात जनगणना म्हणता, जातीची जनगणना हिंदूचीच का हो, मुसलमानाची जातीची जनगणनाची मागणी का नाही करत राहुल गांधी? अरे करा ना, त्यांच्यामध्ये पुरेशी आहे, त्यांच्यामध्ये सय्यद आहे, त्यांच्यामध्ये पिंजारी आहे, का नाही करत? ऐका अहो जयजी, ऐका त्यांचं बोलणं होऊ द्या, जसं तुमचं पूर्ण झालं ना, पाच मुद्दे ऐकले महाराष्ट्रानं, ऐकू द्या त्यांचं. एवढं उतावी नका हो, उबाटा म्हणजे उबाटामध्ये उतावी नाही यायला पाहिजे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट विकासा विकासाची जी गोष्ट करता, राजू वाघमारेंनी अतिशय चांगलं सांगितलं की अडीच वर्षात एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा उपमुख्यमंत्री यांनी काय नाही केलं. अरे विजेचं बिल एवढं राहत होतं शेतकऱ्याचं, त्याचं पूर्ण विजेचं बिल माफ केलं. पुढच्या पाच वर्षासाठी विजेचं बिल राहणार नाही हे केलं. 6,000 रुपये शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी सोबत दिले आणि आता ते 15,000 करणार आहे. आणि कर्नाटकामध्ये तर तुम्ही लाडकी बहीण योजना बंद पाडली, इथे तर 1,500 रुपयाप्रमाणे 7,500 तर गेलेच खात्यामध्ये आणि निवडून आल्याबरोबर 2,100 रुपये होणार आहे. अरे जयेश जी आणि काँग्रेसवाल्यांना सांगतो की आतापर्यंत पोरींना मेडिकल कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मोफत शिक्षण मिळत होतं का? आता ज्या पोरीने ऍडमिशन घेतली त्या पोरगी मेडिकल कॉलेजमध्ये प्रायव्हेट जरी असेल, त्यांना कोणत्याही जातीची असो,
जात जनगणनेप्रमाणे नाही, गरिबी प्रमाणे, कोणत्याही जातीची असो, शेतकऱ्याची असो, शेतमजुराची असो, रिक्षेवाल्याची असो, ऑटोवाल्याची असो, ठीक आहे, त्याच्या पोरीला मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, लॉ, कॉमर्स या सगळ्यामध्ये फ्री शिक्षण आहे. अनिल भाऊ, केजी टू पीजी, ठीक आहे. आणि म्हणून विकास, मला विकास आणि सुरक्षा या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. ठीक आहे अनिल भाऊ, मी येतो तुमच्याकडे. यशवंत जयप्रकाश सिंग काँग्रेसचे नेते आपल्या सोबत आहेत, मी त्यांच्याकडे जातोय. यशवंतजी, आरोप थेट आहे, जाती जातीत विभागणी करायची आहे माणसांची. संविधान बचावचा नारा देत तुम्हाला कुणाला तरी घाबरवायचं आहे, त्यांचं ध्रुवीकरण करायचं आहे, म्हणून तुम्ही सुद्धा ध्रुवीकरणाचं पॉलिटिक्स करताय, राजकारण करताय, असा आरोप तुमच्यावरती होतोय, तुमचं काय म्हणणं? आम्ही फक्त आणि फक्त काम करणारे लोक आहोत आणि आम्ही काम करण्यासाठी निघालेले आहोत. इकडे जे हे धर्मची राजनीती करतात, त्याचा तुम्ही बघा, त्यांचा स्लोगन बघा, कटेंगे तो मरेंगे, रहेंगे तो जाएंगे, हे सर्व बीजेपीचे लोकांचे नारा आहे. आमचा नारा सिंपल आहे, राहुल गांधीजी आमचे नेते, लोकनेते, त्यांचा सिंपल एक नारा आहे की साथ रहेंगे डट के और एक साथ में रह के इस देश के संविधान को बचाएंगे. हा आमचा नारा आहे. त्याच्यासाठी हे जे ध्रुवीकरण आहे ते फक्त आणि फक्त बीजेपी आणि त्यांचे बरोबर जे लोक आहेत त्यांची राजनीती आहे. आम्हाला फक्त काम करायचे आहे, लोकांच्या काम करायचे, हेच आमचे प्रयत्न राहणार आणि हेच आम्ही करायला निघालो. ठीक आहे, राजू वाघमारेजी, तुम्हाला माणसा माणसांमध्ये भेद निर्माण करायचा आहे, मुद्दा हा सुद्धा आहे. त्या कटेंगे तो बटेंगे मध्ये आणि एक है तो सेफ आहे मध्ये एक कोण आहे आणि कुणाला एक व्हायचंय सेफ होण्याचं? आता बोंडे सरांनी सांगितलं, साहेबांनी सांगितलं की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पण तेच म्हणत होते की जर तुम्ही हिंदू एकत्र राहिलात तर तुमच्यावर अन्याय अत्याचार होणार नाही, तुमची प्रगती होईल. आता बटेंगे तो कटेंगेचा अर्थ काय? बटेंगे म्हणजे तुम्ही स्वतःला एकमेकापासून वेगळं करू नका. पण ते धर्माशी संबंधित आहे, देशाशी संबंधित आहे, कशाशी संबंधित आहे? माझं मत आहे की धर्माशी तुम्ही संबंधित घ्या, देशाशी संबंधित घ्या. तुम्ही मला सांगा की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर विशिष्ट धर्माचे मतदान एका विशिष्ट गटाला किंवा महाविकास आघाडीला जर होत असेल आणि ते मतदान घेण्यासाठी महाविकास आघाडी खोटं नरेटिव्ह सेट करत असेल की जर उद्या हे महायुतीवाले सत्तेत आले, भाजप सत्तेत आली, शिवसेना सत्तेत आली तर तुमच्या समुदायावर अन्याय होईल किंवा तुम्हाला त्रास होईल, हे नरेटिव्ह तुम्ही सांगून जर त्या मुस्लिम धर्माची मत ज्यावेळी तुम्ही एक गट्टा घेतलीत, अहो मालेगावचं उदाहरण मी तुम्हाला नंबर सांगतो, 196,096,000 वोटिंग आहे, 194,000 वोटिंग जर एकाच उमेदवाराला मिळते आजपर्यंतच्या इतिहासात असं कसं झालं नव्हतं. मी तुम्हाला मुंबईतले भूत सांगतो की कितीतरी मतदारसंघामध्ये अशा प्रकारे ज्यावेळी वोटिंग होतं धर्माच्या आधारावर ज्यावेळी ते वोटिंग होतं त्यावेळी हे महाविकास आघाडीवाले का नाही उठत? मग जर एका विशिष्ट समाजाच्या धर्माच्या आधारावर होतं, मग दुसऱ्या समाजाने की त्यांच्या समाजाला सांगितलं की तुम्ही एक व्हा नाहीतर तुमच्यामध्ये प्रॉब्लेम होईल, मग हे जर सांगितलं तर मग महाविकास आघाडीला वाईट वाटण्याचं कारण काय? ठीक आहे, मी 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 उत्तर घेतो. जयेश, ज्या बाळासाहेबांच्या बद्दल तुम्ही सांगताय आमची बाळासाहेबांची खरी शिवसेना आहे, बाळासाहेबांचंच वाक्य सांगून बाळासाहेब कायम आयुष्यभर सांगत राहिले बटेंगे तो कटेंगे आणि म्हणतायत आता तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुमचाच नारा तुमच्यावर उलटवतायत ते, असं वाटतंय का? वंदनीय बाळासाहेबां काय झालं, राजू वाघमारे साहेब काँग्रेसमधून तिकडे गेलेत आणि बोंडे साहेब आमच्या बरोबर असताना ते त्यांना बाळासाहेब माहित नाहीये, ते त्यांच्या धुंदीत होते इतकी वर्ष. वंदनीय बाळासाहेब ठाण्याच्या सभेमध्ये सावीरभाईंविषयी काय बोलले आणि मुस्लिमांविषयी काय बोलले हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती. मी पुन्हा रिपीट करायची इच्छा असेल तर करतो, मी आता युट्यूबवरती ते काढूनही ठेवलेले. माझं म्हणणं थोडस तुमचा डाटा खर्च करा, सध्या फुकट आहे, भाजप आणि शिंदे गटाच्या लोकांना ते आवश्यक आहे. महत्वाच्या फॅक्च्युअल मिस्टेक्स मी दूर करतो, हे इंडियन एक्सप्रेसचं आर्टिकल आहे. फेक नरेटिव्हचे जनक, फेक नरेटिव्हचे पिता जर या भारतात कोण असेल तर ते भाजपवाले आहेत. बोंडे साहेबांनी आणि इतरांनी मला सांगितलं की कसे एका विशिष्ट समुदायाची मतं मिळतात. 2019 आणि 2024
या दोनगांची जर तुलना करायची झाली तर धुळे रुरल ज्या मतदारसंघाविषयी हे बोलताय 42% मतं होते भारतीय जनता पार्टीला जी नंतर 50% झाली. ज्या मुंबईविषयी हे बोलत आहेत त्या मुंबादेवीला 2019 मध्ये जिथे शिवसेना आम्ही लढलो होतो तिथे आम्हाला 32% मत होती, तिथे आता यांच्याच शिवसेनेला 36% मतदान पडलेलं आहे. भारतीय जनता पार्टीला 33% मतदान होतं, 40% मतदान झालेलं आहे लातूर सिटीमध्ये. अरे मी नाही बोलत आहे डॉक्टर साहेब, अहो आपला विषय काय, तुम्ही कुठे घेऊन चाललाय, तुम्ही काय बोलताय जयंतजी, अहो चर्चा झाला पाहिजे, मुद्दा विषय याच्याकडे लक्ष देऊन बोला. अक्षरशः चर्चा उत्कट होत आहे. जय तुमच्याकडे बोलण्यासारखं काही नाही. जय जय. आणि अनिल भाऊने एक मुद्दा सांगितला, अनिल भाऊने मुद्दा सांगितला त्याचं उत्तर तुम्ही टाळता असं दिसतंय प्रेक्षक. माझ्या मी जे सांगितलं त्याचं पण त्यांनी बोललं नाही. मला मला आश्चर्य वाटतं, अनिल भाऊ खासदार लोकसभेमध्ये बसतात जिथे कायदे मंडळ म्हटलं जातं, राज्यसभा लोकसभेत बसतात ना, खासदार आहेत ना ते, कायदे मंडळच आहे त्याला आम्ही, लेजिस्लेचर जे आहे ते कायदे मंडळ असतं. आय एम व्हेरी करेक्ट, आय एम व्हेरी करेक्ट. राज्यसभेचे खासदार आहेत ते. हा राज्यसभेचे, ते राज्यसभेत कायदाच बनतो ना, लोकसभा राज्यसभा वरची सभागृह. तर त्या राज्यसभेमध्ये सर जिथे बसतात मला आश्चर्य वाटतं, जातनिहाय जनगणनेमध्ये फक्त हिंदूंच का करा, अहो सगळ्यांचंच करायचं असतं. जातनिहाय जनगणना फक्त हिंदूंची वेगळी ख्रिश्चनांची वेगळी असं नसतं खासदार साहेब. थोडीशी आपण कदाचित माहिती घेऊन येत चला आपल्या पीएसला किंवा पीएला विचारून घेत जा. दुसरं एक ओपन चॅलेंज करतो खासदार साहेबांना, बघा मी याच्या आधी दोनदा तुमच्या डिबेटमध्ये केलं, त्यांनी त्याचं उत्तर दिलं नाही आणि त्यांनी माझं आव्हान कधी स्वीकारलं नाही. आता हात जोडून नम्र निवेदन, कर्नाटकची जी योजना बंद पडली असं त्यांनी सांगितलं, ती जर बंद पडली असेल तर मी उद्या सकाळपासून पुढची 2 वर्ष सीएसटी स्टेशनला बुट पॉलिश करीन पूर्ण दिवसभर 10 ते 5, इतकं स्पष्ट. खासदार साहेब, खासदार साहेब 2 वर्ष आपल्या खासदारकीचं कुठलंच काम करणार नाही हे कबूल करतात का, सांगा सभागृहात जाणार नाही. मग तुम्ही खरे असतील तर जयेश, हे वॉर सुरू झाले का, आता आव्हान आहे ना, आता आव्हान फुलं देतोय ना. उद्धव साहेब, अनिल भाऊ, उद्धव साहेब, अनिल भाऊ बोला, पण त्याच्या आधी त्यांनी दिलेलं उत्तर, ते म्हणतात बाळासाहेब सांगत होते. बाळासाहेब काय म्हणायचे, सांगितलं ना, उत्तर दिलं ना मी. बाळासाहेबांचं वाक्य आजही सांगतो मी, किमान 25 वेळा बाळासाहेबांना बघितलंय, जवळून मुलाखत किंवा त्यांची भाषणं ऐकली आहे. बाळासाहेबांचं हे वाक्य होतं, या देशाशी बेईमानी करणाऱ्या प्रत्येक मुसलमानांचा आम्ही विरोध करतो आणि या देशाशी इमान राखणाऱ्या मस्तकावरती घेतो. बाळासाहेबांचं ते पण वाक्य आहे ना की हिंदूंनी एक राहा, हिंदूंनी वेगळे होऊ नका, हे वाक्य आहे की नाही, आपण तेच वाक्याबद्दल बोलतोय. आणि मी जरी दुर्दैव असं आहे की जयेश वाणींना बाळासाहेब ठाकरे, माझं आव्हानाचं काय झालं ते विचारा. हृदय सम्राट मी येतो, समजलेच नाही, कारण शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंनी हेही म्हटलं होतं की काँग्रेस सोबत जाण्यापेक्षा मी माझं दुकान बंद करून टाक. आणि कमळाबाईची पालखी व्हायची नाही, त्याची व्हायचं नाही, जयेश वाणी सारखे सल्लागार, कमळाबाईची पालखी वाहण्यासाठी मी माझा पक्ष काढला नाही, सल्ला उद्धवजी कमळाबाईची पालखी वाहण्यासाठी प्रमुख माननीय माझा पक्ष काढला नाही वाक्य बोलले होते की नाही. बोलले दिल्लीत जाऊन सोनिया गांधी बाळासाहेब हे मुजरा करतात. आता शिवसेना प्रमुखांना तो शब्द बाळासाहेब हे वाक्य बोलले होते की नव्हते, माझा पक्ष कमळाबाईची पालखी वाहण्यासाठी काढला नाही हे वाक्य बाळासाहेब म्हणून चालले. जयेश वाणी पहिल्यांदा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे वाचा ऐका आणि कमीत कमी ते वाचून ऐकून बोंडे साहेब त्यांनी सांगितलं होतं काँग्रेस सोबत जायचं आपण प्रश्नापासून पळून राहू नका. बोंडे साहेब कमळाबाईची पालखी वाहण्यासाठी माझा पक्ष काढला नाही, माझं दुकान लिहते माझं आव्हान शिल्लक राहिलं, माझं आव्हान शिल्लक राहिलं विलासजी, मी करून कारण की ते पळून जातील त्यातून. वक्तव्य करायला शिवसेना उभाटा कशी काय पाठवते, ज्यांना शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे माहित नाही त्यांच्यापेक्षा बेटर माहिती आहेत सर, त्यांना सोनिया गांधी मला माहित नाही झुकणारे, त्यांना ही जर 25 वेळा भेटलं शिवसेना प्रमुखांनी आणि 2 फुटावरनं भेटलं. बोंडे साहेब तुमच्यासाठी जर चांगलं झालं ना, हिंदुत्ववादी पक्ष तुम्ही एकटेच राहिला, तुम्हाला एवढं का जिवारी लागलेलं आहे त्यांचं जाणं तिकडे काँग्रेसकडे.
अहो जिवारी याच्यासाठी लागलाय की मी शिवसैनिक होतो म्हणून. मग तुम्ही का शिवसेना म्हणते बाळासाहेब शिकवतायत. धन्यवाद. तुमच्यासारखे उस्तेवाणी हे सगळं आले. माझा पहिला आणि शेवटचा पक्ष शिवसेना होतोय बोंडे साहेब. बोंडे साहेब माझा पहिला आणि शेवटचा पक्ष शिवसेना आहे. मी शिवसेना सोडून पळालो नाही. आत्मसात केलेले आहे. माझ्या आव्हानाला विचारा ना. ते आव्हान तो माणूस काँग्रेसच्या सोबत जाऊ शकत भटकवत राहतील आता इकडे तिकडे. बिलकुल आव्हान शिक्षणार नाही. आणि त्याच्या माझ्या आव्हानाचा विचार त्याला प्रमुख पुन्हा ऐका वाचा नाही तर बुट पॉलिश सुरू. विलासजी त्या आव्हानाचा विचारा ना प्लीज. हा कोण घेत आहे ते आव्हान घेतात का स्वीकारत आहेत का विचारा त्यांना. कोणतं आव्हान? कर्नाटक मध्ये जाऊन पाहा म्हणा तिथल्या महिलांना स्वीकारत आहे. बंद केलं नाही आव्हान. पैसे नाही दिले ना खासदार म्हणून जाणार नाही. पैसे दिले का मागच्या महिन्याचे पैसे करता त्याच्या महिन्याचे पैसे दिले का. तू इधर उधर की बात बता ये बता काफिला किसने लूटा. असेल तर त्यांच्या इधर उधर की बात बता ये बता काफिला किसने लूटा. आव्हान स्वीकारता का बंड असेल उद्यापासून आव्हान स्वीकारता का बोला. चला जयेश जयेश. अरे स्वीकारलं ना तुम्हाला तर सांगितलं ना मी. विलासजी जाऊन विचार. आपल्याला विनंती. या निवडणुकीमध्ये असं चाललंय का. या निवडणुकीत असताना मध्य प्रदेशमध्ये योजना बंद पडली. संजय राऊतांनी सांगितलं. किती चांगली गोष्ट आहे विलासजी. किती छान गोष्ट आहे आपल्या आपल्या शो मध्ये. ही किती छान गोष्ट आहे आपल्या शो मध्ये. आपल्या शो मध्ये बोंडे साहेब आम्ही आपल्या आपल्या बाजूने बोलतो. बोंडे साहेब आता मी आता आपल्या बाजूने बोलतो. विलासजी किती छान गोष्ट आहे की मी एक आव्हान केलं. बोंडे साहेबांनी ते आव्हान स्वीकारलं. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे. एक पॅकेज आपण करा. एक पॅकेज आपण करा. जयेशवणीला सांगा. बोंडे साहेब खोटे बोंडे साहेबांना सांगा. उद्या सकाळी एक तर मी बूट पॉलिश करताना दिसेल किंवा हे लोकसभेत राज्यसभेत न गेलेले दिसतील. दोन वर्ष बघूया कोणी शब्द पाळत. ठीक आहे. मला यशवंतजींना विचारायचं आहे. यशवंतजी खर तर या निवडणुकीमध्ये एक आक्रमक विरोधी पक्ष म्हणून तुम्ही सगळ्यांनी ह्या सरकारला धारेवर धरणं ह्या सरकारला पूर्णपणे कोंडीत पकडणं अशा प्रकारची रणनीती असेल असं वाटलं होतं. लोकसभेला तुम्ही ते केलेलं होतं. अजून पण तुम्हाला तोच नेरेटिव्ह वाटतो का की संविधान बचावर आपण हे करू शकतो. आपण जातीय जनगणनेच्या मुद्द्यावर सरकारला सत्तेतून खाली घेऊ शकतो. जे सरकार यांनी 2.5 वर्षापूर्वी बनवलेली आहे ते सरकार कॉन्स्टिट्युशनल तुम्ही बघायला गेलं तर तो ऍक्च्युअल सरकार ही कसा बनवलं ते सर्वांना माहित आहे. आणि हे सरकार बनवल्यानंतर फक्त खोके बेस वरती सरकार बनवलेली गेली आहे.